ಪಾಠ ते रूपम ते ಇದು ಪಾಠ तयार कीतो ನನ್ನ ರಚಯಿತ आणि ಮಾವೂರ್ ನಾಲ್ವೀರ್ ಜರ ಈಗ उच्च म्हणते ಇದು ಪಾಠ साजर केसर म्हणतो पोरोल की वेहवी नावा फोरोल सिद्धार्थ कोटंबे कलाकार तेरे नावा हिंदाल उंदी पाटा जाहिरात नगा किशोर म्हणतो ते समदीर खेंजाना इंजर नावा कोरंजन म्हणता समदीरतून प्रेमाता बोल निवा प्रेमाता रामोल नरधैय वासी कुण वेड्या रागो न पिंजरा खोल वळखसी बताल फायदा जीवाता किमा फोल रंडी रोज ना हाटू मावा तोड़ी ते सोनवाल अनमोल धन दौलत बताल कामना रंडे रोज ना हाटूम इचार किसी सुड़ा दादा संग वायवाल कुन इरवाले माया जीवा ते वाया बताल वे कामी कुन रंडे रोज ना हाटूम मावा तोड़ी ते सोनवाल अनमोल पड़ा ना रिवाज बदले माता पड़ा ना रिवाज बदले माता पुनः फैशन वेले आता कष्टून फोरोसेले बोना ध्यान फुकट ना पाजल इन तेरमान इताले उल्टा जमाना वाता सुडाना पुन्हा जमाना वाता है बोरे काम तुंगुरे बता काम नाही जिंदगानी विरकुन तिनले ने पाजल रोज चिकन मटन बिर्याणी काम धंदा भूले मातेर किंतेर फैसन वेले वट्टी रिकामी तिरी यांतेर किंतेर यक्षण वेले सेल फोन वेल्ले गडबड किता इताले पुन्हा जमाना वाता सुडाना उल्टा जमाना वाता है।